नमस्कार, मी रोहिणी महेश कुंभार. भावदर्पणच्या साहित्य वाचन शृंखलेतील नवीन पर्वाची अर्थातच भावदर्पण 4 या उपक्रमाची ही नवीन कडी जोडताना मला अतिशय आनंद होत आहे. या सुंदर उपक्रमामध्ये मला सामील करून घेतल्याबद्दल मी डॉक्टर सरोज फरांदे आणि भावदर्पण यांचे मनपूर्वक आभार मानते. यावेळचा विषय आहे पाऊस. पावसाविषयी प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या भावना असू शकतात. लहान मुलांसाठी पाऊस म्हणजे मज्जाच मज्जा असते, तर उतार वयातील लोकांसाठी पावसाळा म्हणजे न सोसवणारा. एकीकडे तरुणाईला बहरायला लावणारा पावसाळा, तर दुसरीकडे ज्यांनी या पावसाचं रौद्र रूप पाहिलं आणि भोगलं त्यांच्यासाठी एक भयानक अनुभव. अशाच वेगवेगळ्या भावना सांगणाऱ्या स्वलिखित कविता मी आज इथे सादर करत आहे. आणि ही शृंखला पुढे नेण्यासाठी मी कवयित्री अनघा वाळके यांना आमंत्रित करत आहे. माझी पहिली कविता. कित्येक शब्द, अनेक उपमा, अगणित गाणी नि असंख्य ओळी, तरीही वर्णन संपत नाही तुझं. तू मात्र येतोस आणि संपून जातोस. ऋतू बदलतात, महिने पालटतात, तुझ्या पुन्हा येण्याची आस मात्र तशीच राहते. पावसा, तू दमला नाहीस का रे? तुझं एवढं कौतुक ऐकून. तू आहेसच म्हणा तसा सर्वांचा आवडता. हवा हवासा वाटतोस, साऱ्यांना चिंब करतोस. फक्त बळीराजाचे डोळे ओलावणार नाही याची मात्र काळजी घेत जा. बरस बरस की मनसोक्त नद्यांना ओसंडून वाहू दे. फक्त कुणाची स्वप्न वाहून जाणार नाहीत याची मात्र काळजी घेत जा. छकुल्यांच्या बडबड गीतात, तरुणाईच्या अंतर्मनात, कविता आणि गाण्यांमध्ये जितका सुंदर असतोस ना, तसाच राहा पावसा, अगदी तसाच राहा. दुसरी कविता आहे पावसाची गाणी. अगदी सहज आणि सुंदर. ढग येती काळे कुट्ट, चमकून उठते वीज, गडगडाट कडकडाट भयान गर्भित, सरकन येई सर अंदरवळे मृदगंध, पावसाच्या धारांचा आगळा हा छंद. सारे बेधुंद आनंदी, पाने फुले पशुपक्षी, आकाशही रेखाटते मग इंद्रधनुची नक्षी. आळवू लागतात सारे सप्तसूर मनोमनी, निसर्गही मुग्ध होतो पावसाची गातगाणी, पावसाची गातगाणी. तिसरी कविता आहे आपल्या छोट्या छोट्या मित्रांसाठी. काळे ढग आले, अंधारून गेलं की त्यांना त्यांच्या मनामध्ये काय भावना येत असतील त्याविषयीची. तर कविता अशी आहे. काळे ढग आले, अंधारून गेले, ताई म्हणे राक्षसच आले, घाबरून बाळ लागले रडू, आईकडे धावले दुडू दुडू. आला आला मोठा बुवा रडत म्हणू लागले बाळ, ताई म्हणे खोटं बोलतय हे गुंडू बाळ लढीवाळ. कसे बरे आईला कळते कोण खरे नि कोण खोटे, ती फक्त ताईकडे बघून करते डोळे मोठे मोठे. चुकलं ग आई माझं म्हणून ताई लगेच पकडते कान, पळत जाऊन मिठी मारतो बाळ ताईला घट्ट छान. भावंडांची पाहून माया आईचे भरून येतात डोळे, का रडते आहे आई बाळांना काहीच न कळे. आई पसरून दोन्ही हात दोघांना अलगद घेते मिठी, बाहेर पडत राहतो पाऊस आणि बाळं भिजतात मायेच्या कुशीत, बाळं भिजतात मायेच्या कुशीत. धन्यवाद.